शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता झाली तर काय करावं असा प्रश्न तुम्हाला पण पडत असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या खूप कामी येणार आहे. सर्वात आधी हिमोग्लोबिन म्हणजे काय ते समजून घेऊयात. हेम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिने. हिमोग्लोबिन कमी होणं म्हणजे काय तर रक्तातील लोहाचं प्रमाण कमी होणं. हिमोग्लोबिनमुळे रक्तातील ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा केला जाऊ शकतो. म्हणजेच रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर अशक्तपणा येऊ शकतो. हिमोग्लोबिनच्या प्रमाणावरून तुमच्या आरोग्याचा अंदाज हा वर्तवला जाऊ शकतो. पुरुष आणि स्त्रियांमधील हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे ते त्यांचं वय आणि आहाराच्या सवयी यानुसार बदलत राहतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण आवश्यकतेपेक्षा कमी झालं असेल तर शरीरातील ज्या लाल रक्तपेशी आहेत त्या कमी होतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि आजारपण येण्याची दाट शक्यता वाढून जाते. यासाठी शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय करावं ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की हिमोग्लोबिन कमी होण्याची लक्षणे काय काय असतात. जर तुमच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर तुमच्या त्वचेत बदल होऊ लागतो. हृदयाचे ठोके अनियमित होतात, धाप लागते, छातीत दुखणं सुरू होऊन जातं, वारंवार डोकेदुखीचा त्रास जाणवू लागतो, शिवाय रोजच्या रोज थकवा येऊ शकतो. आता जर तुम्हाला सांगितलेल्या लक्षणांपैकी काहीही जाणवत असेल ना तर आधी डॉक्टरांकडे जाऊन तपास नक्की करून घ्या. याशिवाय हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी घरच्या घरी तुम्ही काय खायला हवंय ना तेही जाणून घ्या. हिमोग्लोबिन तुमच्या शरीरात वाढण्यासाठी तुमच्या डाएटमध्ये काही अन्न पदार्थांचा समावेश करून घ्या. नंबर वन, टोमॅटो. टोमॅटो हे लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. शिवाय टोमॅटोमधून तुम्हाला विटॅमिन सी आणि लोह दोन्ही गोष्टी मुबलक प्रमाणात मिळण्यासाठी मदत होते. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तुमच्या डाएटमध्ये रोजच्या रोज एक टोमॅटो तरी नक्की असू द्या. नंबर टू, डाळिंब. डाळिंबामध्ये लोहासोबत कॅल्शियम, प्रोटीन्स, फायबर आणि इतर अनेक व्हिटॅमिन्ससुद्धा असतात. यामुळे त्याचा तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. अशक्तपणा झाला तर डाळिंबामुळे तुमच्या शरीरातील झीज लवकर भरून निघते. डाळिंब आरोग्याप्रमाणेच त्वचेसाठीही उपयुक्त ठरतं. यासाठीच तुम्ही डाळिंब रोजच्या रोज तुमच्या डाएटमध्ये नक्की ॲड करायलाच हवं. नंबर थ्री, सुकामेवा. निरोगी जीवनशैलीसाठी मुठभर सुकामेवा दररोज खावा असं सांगितलं जातं. सुकामेव्यातील अंजीर, जर्दाळू, बदाम, काळे मनुके, खारीक अशा अनेक ड्रायफ्रूट्समधून तुम्हाला लोह मिळू शकतं. वाटीभर सुकामेवा खाण्यामुळे तुमच्या शरीराला पुरेसं लोह नक्कीच मिळू शकतं. सो ते रोजच्या रोज नक्की खा. नंबर फोर, मध. मध शरीरासाठी अतिशय चांगलं मानलं जातं. दररोज एक चमचा मध कोमट पाण्यातून घेतल्यामुळे शरीराला चांगला फायदासुद्धा होतो, कारण मधामध्ये अनेक पोषक तत्व असतात. मधामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराला पुरेशी ऊर्जा म्हणजेच एनर्जीसुद्धा, दिवसभर काम करण्याची जी एनर्जी आहे तीसुद्धा मिळण्यासाठी मदत होते. नंबर फाईव्ह, खजूर किंवा खारीक. गोड चवीचं खजूर किंवा तर सुकलेले खारीक अनेकांना आवडतात. उपवासाच्या दिवशी अशक्तपणा कमी करण्यासाठी खजूर आवर्जून खाल्ले जातात. खजुराला यासाठी सुपरफूडसुद्धा म्हटलं जातं. खजुरामुळे तुमचं जे हिमोग्लोबिन आहे ना ते वाढू शकतं, कारण त्यामध्ये लोहाचं प्रमाण हे जास्त असतं. नंबर सिक्स, बीट. बीटामध्ये फोलेटचं प्रमाण सर्वात जास्त असतं, म्हणूनच हिमोग्लोबिन कमी झाल्यावरती बीटाचा तुमच्या डाएटमध्ये समावेश करून देण्याचा सल्ला दिला जातो. विटॅमिन सी आणि लोह अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला बीट खाल्ल्यामुळे मिळू शकतात. बीटरूटचा त्वचेवरही चांगला परिणाम होतो. त्वचा उजळ करण्यासाठी बीट उपयुक्त ठरतं. सो तुमच्या डाएटमध्ये बीट नक्की असू द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर हिमोग्लोबिनची कमतरता जाणवत असेल तर त्याची लक्षणे कोणकोणती असतात आणि त्याचबरोबर तुमच्या डाएटमध्ये कोणत्या गोष्टी ॲड केल्याने हिमोग्लोबिनचं प्रमाण हे मेंटेन राहण्यासाठी मदत होईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजूनही विषय सुचवू शकता ज्यावरती तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा लोकमत सखी.